एक एक टाइम उचलून जाऊ. पंतप्रधान आणि आदले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सर्गेच राजीव गांधीच्या यादीन आयज आमी हांगा सगळे जमलेले आसा. राजीव गांधी एक ज्योत जावन आसा, जी ज्योत सतत ह्या देशान पेटत आसता. राजीव गांधीन दिल्लो धडो, राजीव गांधीन दिल्ली देख आणि राजीव गांधीचे विचार हे आमकां सगळ्यांक पवित्र विचार जावन आसा. ह्या देशा खातीर मोलाचे विचार आसा. त्या विचारांची वाटचाल दर नागरिकान ह्या देशांतल्या नागरिकान करपाक जाय. आणि म्हाका दिसता की जायते लोक राजीव गांधीक मानतात. राजीव गांधीचे विचार, राजीव गांधीचे विजन, हे विजना कडेन पळोवन ह्या देशांतली जनता तांकां आदरान पळयता आणि त्यांच्या पावलार पावल मारून मुखार वयता. आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीन आमच्या देशाचे माजी प्रधानमंत्री आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजीव गांधी यांची 33वा स्मृती दिन हांगा पाळपाक आयले. राजीव गांधी बद्दल एकाच वाक्यान सांगपाक ज्या प्रमाणे म्हणटात की राजीव गांधींचे आजोबा पंडित जवाहरलाल नेहरू हे स्वतंत्र भारताचे आधुनिक भारताचे शिल्पकार, आर्किटेक्ट ऑफ मॉडर्न इंडिया. त्याचप्रमाणे राजीव गांधी म्हणतात की 21व्या शतकाकडे वळणारे आमचे ते गॉडफादर आमच्या देशाचे. तंत्रज्ञान आणि टेक्नॉलॉजी हे खरे कार्य करून राजीव गांधीन दाखवले आणि म्हणून ते गॉडफादर ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऑफ द नेशन. अल्पसंख्याक हांकां फुडें हाडपाचो प्रश्न. आणि अत्यंत महत्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे जो पायंडो त्यांचे मातोश्री इंदिरा गांधीन घातलो की 20 कलमी कार्यक्रमाचो, तो 20 कलमी कार्यक्रम फुडें व्हरपा खातीर आणि प्रत्येकाक अन्न वस्त्र निवारची सोय जावपा खातीर त्यांनी नवीन 20 कलमी कार्यक्रमाची सुरवात केली. आणि हे सगळं करताना त्यांनी देशाची प्रगती तर केली. आज आम्ही म्हणतात की राजीव गांधीचो दहशत विरोधी म्हणून दहशत विरोधात आज वाटले जाले की दहशतात कशा आमच्या देशात हांगा लुबाडणूक केल्या, पिळवणूक केल्या, छेवणूक केल्या आणि देश नष्ट करपाचो प्रयत्न केला तो पळयता. आणि म्हणून प्रत्येक राज्य सरकार आणि केंद्र सरकारान हो दहशतवादी विरोधी अत्यंत गंभीरपणे पाळपाक जाय. आणि जो देशात अंतर्गत किंवा बहिर्गत दहशतवाद चालला तो नष्ट करपाचो प्रयत्न करता. तो दहशतवाद नष्ट करा ही राजीवजी आमचे खरी आदरांजली आसतली.